हॅलो, आज आपण सुपरपोजिशन ऑफ वेव्स स्टार्ट करणार आहोत. सो पहिले फॉर्म्युला बघून घेऊया आपण. पहिले मी फॉर्म्युला लिहून देतो. सो आफ्टर दॅट वी विल स्टार्ट विथ द प्रॉब्लेम्स. सो फर्स्ट फॉर्म्युला आहे y इक्वल्स टू a sin 2 pi nt minus 2 pi x by lambda, where n is the frequency, x is the displacement in along the x-axis, lambda is the wavelength, a is the amplitude. Okay, so this is the first formula. हा पहिला फॉर्म्युला आहे जो आपल्याला वापरायचा आहे. ओके, नेक्स्ट फॉर्म्युला इज v इक्वल्स टू n लॅम्बडा, जो आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. ओके, त्याच्यानंतरचे जे फॉर्म्युले आहेत, दिस फॉर्म्युले आर फॉर, आता हे तीन फॉर्म्युले असतील ए बी सी. तर पहिला असणार क्लोज्ड पाईप साठी, दुसरा असणार ओपन पाईप साठी आणि तिसरा असणार स्ट्रिंग साठी. इथे स्ट्रिंगची लेंथ पण एल आहे. ठीक आहे. सो हियर फर्स्ट इज द फॉर्म्युला फॉर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी एन. ठीक आहे ना, त्याचं फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला इज v/4l आणि इकडे फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला असतो v/2l. ओके, अँड हियर द फॉर्म्युला फॉर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज 1/2l root t by n. Okay, where t is the tension in the string, small m is the linear mass density of the string. Okay, so t असतं tension in the string, त्याचं युनिट न्यूटन असतं, and small m is the linear mass density. ठीक आहे. आता तर linear mass density याचा फॉर्म्युला असतो कॅपिटल M डिवायडेड बाय L. ओके, सो याचं युनिट येणार kg per meter. सो हे आपल्याला तीन फॉर्म्युले इथे लागतील. ओके, तर ह्याच्यातला हा फर्स्ट फॉर्म्युला होता. सेकंड फॉर्म्युला इज ह्याच्यामध्ये ऑड हार्मोनिक्स असतात पण ऑल हार्मोनिक्स असतात. ओके, अच्छा, ऑड हार्मोनिक्स म्हणजे 1 3 5 7, ऑल म्हणजे 1 2 3 4 5, इथे पण 1 2 3 4 5. ओके, सो लेट मी राईट इट डाऊन. सो फर्स्ट फंडामेंटल येणार, त्याच्यानंतर म्हणजे 1n, त्याच्यानंतर येणार 3n, मग 5n, मग 7n, 3n, 4n अँड सो ऑन. इथे पण सेम 1n 2n 3n 4n अँड सो ऑन. इथे म्हणतो 1n 2n 3n 4n अँड सो ऑन. ओके, अच्छा, नेक्स्ट फर्स्ट इज द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, त्याच्या पुढे ओव्हरटोन्स सुरू होतात. सो दी थर्ड ओव्हरटोन अँड सो ऑन. ठीक आहे, ह्याच्यासाठी दिस इज दी फर्स्ट ओव्हर अँड सो ऑन. इथे पण सेम. ओके, सो लेट मी राईट इट. सो दिस इज दी फर्स्ट ओव्हरटोन, दिस इज दी सेकंड ओव्हरटोन, दिस इज दी थर्ड ओव्हरटोन अँड सो ऑन. ठीक आहे, ओव्हरटोन आणि हे असणार थर्ड ओव्हरटोन अँड सो ऑन. ओके, सो हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पहिला जो असतो दॅट इज फंडामेंटल, पहिली सोडून पुढच्या जे आहेत ते सगळे ओव्हरटोन्स असतात. ओके, अँड नाव the last formula is beat frequency. Okay, so beat frequency is n2 minus n1. ठीक आहे, मॉड्युलस और n1 minus n2. ठीक आहे, जो पण मोठा आहे त्यांचा जे डिफरन्स आहे दोन फ्रिक्वेन्सीज, दॅट इज बीट फ्रिक्वेन्सी. अनदर इम्पॉर्टंट थिंग इज बीट. ठीक आहे ना, सो बीट इज मेड अप ऑफ वॅक्सिंग अँड वॅनिंग. ठीक आहे ना, सो यू कॅन कन्सिडर बीट लाईक दिस. खरं आपण वॅनिंग म्हणूया. ओके, सो वन वॅक्सिंग अँड वन वॅनिंग मेक्स वन वेव्ह. करेक्ट, म्हणजे बीट काय आहे? बीट एक वेव्ह आहे. ओके, म्हणून ही आली बीट फ्रिक्वेन्सी. सो बीट फ्रिक्वेन्सी मीन्स नंबर ऑफ बीट्स इन 1 सेकंड. म्हणजे जेव्हा तुम्हाला 4 बीट्स आर प्रोड्यूस म्हटलेलं असतं, सो बाय डिफॉल्ट 4 बीट्स आर प्रोड्यूस्ड इन 1 सेकंड. ओके, नाउ लेट अस स्टार्ट विथ द प्रॉब्लेम्स. सो वी विल बी युजिंग दिस फर्स्ट फॉर्म्युला y इक्वल्स टू a sin 2 pi nt minus 2 pi x by lambda. ह्या फॉर्म्युल्यावर सुरुवातीचे प्रॉब्लेम्स आहेत आणि नंतर जसं आपण पुढे जाऊ तसं हळूहळू पुढच्या फॉर्म्युल्याचे प्रॉब्लेम्स आपण घेणार आहोत. So let us begin. So this is the first problem in today's lecture. Okay. So equation of plane progressive wave is given by y equals to 3 sin pi into t upon 0.02 minus x upon 20. The frequency of the wave is dash. Now this was asked in MHT CET 2003. तर हा CET चाच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, and now I will tell you how to do this. ठीक आहे, तर पहिले काय करायचं, ह्याला आपला जो नॉर्मल फॉर्म्युला आहे त्याच्याबरोबर कंपेअर करायचं. नॉर्मल फॉर्म्युला इज y इक्वल्स टू a sin 2 pi nt minus 2 pi x. पहिले मी ब्रॅकेट ओपन करतो. ठीक आहे, हे इक्वेशन मी इकडे लिहितो. y इज इक्वल्स टू 3 साइन ऑफ. ठीक आहे ना, आता हा पाय मी मल्टिप्लाय केला 0 टू मायनस दिस बिकम्स पाय x अपॉन 20. ओके, तर ह्यांना जर मी कंपेअर केलं, सो दिस पार्ट इज इक्वल टू दिस. ओके, आणि टू दिस. ओके, तर चला पहिले आपण हे इक्वेट करू. दिस इज इक्वल टू दिस मी इथे इक्वेट करतो. पाय t अपॉन 0.02. ओके, सो टी आणि टी कॅन्सल. ठीक आहे, पाय आणि पाय पण कॅन्सल, हा 2 खाली जाणार. सो आय गेट n इक्वल्स टू 4.
ठीक आहे. सो एन इज दी फ्रिक्वेन्सी, त्यांनी काय म्हटलं फ्रिक्वेन्सीज म्हटलं. ठीक आहे. अच्छा, आता 0.04 ला मला कन्वर्ट करायचं आहे. आता इथे मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो विच यू हॅव टू यूज, तुम्हाला माहिती पण असेल. सो बेसिकली वी हॅव टू रिमूव्ह द डेसिमल पॉईंट. मग काय करणार मी, आय विल मल्टिप्लाय डिफरंटली 25 सिन्स दिस इज फ्रिक्वेन्सी प्रॉब्लेम मध्ये 25 करेक्ट आन्सर. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस फर्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे. आता पुढच्या प्रॉब्लेमला जाऊ. बरं, बिफोर गोइंग टू सेकंड प्रॉब्लेम, उद्या शनिवारी 28 मे ला केमिस्ट्रीचं लेक्चर असेल, अल्कोहोल, फिनॉल्स अँड इथर्स. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. अगेन सेम ह्याच्यावरती आहे प्रॉब्लेम तो. ठीक आहे. सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. If the equation of transverse wave is given by y equals to 5 sin 2 pi in bracket t open 0.04 minus x by 40, where the distance is in centimeter and time is in second, then the wavelength of the wave is, म्हणजे त्यांनी लॅम्बडा काढायला सांगितलं आहे. ओके, अगेन वी विल यूज दी सेम फॉर्म्युला. फर्स्ट लेट मी राईट डाउन दी फॉर्म्युला 2 pi in t. थर्ड आपण यूज करणार आहे जे मागच्या प्रॉब्लेम मध्ये यूज केली होती. ओके, नाउ हियर आल्सो आय विल राईट डाउन दी सेम थिंग दिस थिंग. सो y equals to 5 sin of 0.04 minus x by 40. ओके, आता मी ब्रॅकेट ओपन करणार. 5 sin of minus 2 pi x by 40. ठीक आहे, हे असं झालं. अच्छा, आता मला काय काढायचं, लॅम्बडा काढायचा. लॅम्बडा पहिल्याच्या आहे का नाही, विथ दिस, हे दोन्ही इक्वेट करा. 2 pi x by lambda equals to 2 pi x by 40. ओके, सो हे डायरेक्टली सगळं कॅन्सल झालं. 2 pi 1 upon lambda equals to 1 upon 40 रेसिप्रोकल केलं, आय विल गेट लॅम्बडा इक्वल टू 40. ठीक आहे. नाउ सिन्स 40 आहे का, येस, आपल्याला इथे दिसत आहे. सो ऑप्शन सी इज दी करेक्ट. So in this way we have solved this problem. हा पण मागच्या सारखाच होता. Now let us move to the next problem. Okay, now this is the problem. ठीक आहे. आता हा प्रॉब्लेम परत एकदा बघू आपण. मी एकदा वाचतो पहिल्याला. The equation of progressive wave is y equals to a sin 2 pi nt minus x by 5. The ratio of maximum particle velocity to wave velocity is dash. Okay, तर आता हे आपण कसं केलेलं आहे ते बघूया. Now this problem is a combination of oscillation and superposition of waves. ठीक आहे, करेक्ट. कारण वेव्ह वेलोसिटी तर मला माहिती आहे, वेव्ह वेलोसिटी इज v. ओके, मॅक्सिमम वेलोसिटी v max. ओके, सो द रेशिओ हे त्यांनी विचारलेलं आहे. ओके, सो नाउ लेट अस डू इट. ठीक आहे, तर हे 5 a by हे असे ऑप्शन दिलेले आहेत. ओके, इट इज a ओमेगा. व्हॉट इज ओमेगा, 2 pi. सो आय विल गेट ओव्हर हियर y minus pi इक्वेशन विथ x by lambda आहे. ठीक आहे, सर डायरेक्टली राईट डाउन लॅम्बडा इज इक्वल्स टू 5. ठीक आहे ना, ओमेगा किती आहे, 2 pi n दिसत. ओके, ठीक आहे, n लॅम्बडा करेक्ट. सो व्हॉट इज लॅम्बडा ओव्हर हियर 5. सो v max upon v. ठीक आहे, v max चा फॉर्म्युला काय आहे, a ओमेगा. फॉर्म्युला मी सबस्टिट्यूट करतो. सर हे झालं 2 pi a upon 5. ओके, सो 2 pi upon 5 कुठे दिसतंय का, येस, ऑप्शन इज दी करेक्ट. मी अजून एकदा हा प्रॉब्लेम एक्सप्लेन करतो. हा थोडा वेगळा आहे. ठीक आहे ना, जसं मी सांगितलं की दिस इज द कॉम्बिनेशन ऑफ oscillations and the ratio of maximum velocity to wave velocity v max upon v. ठीक आहे, तर आपल्याकडे पहिला फॉर्म्युला आहे हा. ठीक आहे, नेक्स्ट आपण हे इक्वेशन घेतलं, याला कम्पेअर केलं, y equal to a sin 2 pi nt minus 2 pi by lambda. याच्यावरनं लॅम्बडाची व्हॅल्यू 5 आली. ओके, इथे सबस्टिट्यूट केली, v ची व्हॅल्यू 5n मिळाली. मग v max upon v काढला, a ओमेगा upon 5n. ओके, v ची व्हॅल्यू 5 टाकली, ओमेगाची व्हॅल्यू 2 pi टाकली, n ते मिळालं, which was option. Okay, so let us go to the next one. आता हा पुढचा प्रॉब्लेम आहे. Now let us do this. This was also asked in CET 2016 only. मी पहिले प्रॉब्लेम रीड करतो आणि मग आपण हे करूया. ओके, सो लेट अस सी हाऊ टू डू दिस. आता हा आपण पहिल्या 3 जे टाइप बघितले त्याच्यासारखा नाहीये, थोडा वेगळा आहे. बट दिस इज नॉट व्हेरी डिफिकल्ट प्रॉब्लेम. हा इझी प्रॉब्लेमच ह्याला म्हणता येईल. ओके, सो लेट अस स्टार्ट. वाचल्यावरती हा ऍक्च्युअली डिफिकल्ट वाटतो, बट ऍक्च्युअली इट इज इझी. ठीक आहे, तर सॉल्व्ह केल्यावरती तुम्हाला कळेल की हा इझी कसा आहे. ओके, सो लेट मी रीड इट. अ प्रोग्रेसिव्ह वेव्ह इज रिप्रेझेंटेड बाय y equals to 12 sin 5t minus 4x centimeter. On this wave, how far away are 2 points having phase difference 90 degree? Okay, तर पहिले आपण बघूया की फेज डिफरन्स 90 डिग्री काय प्रकार. ओके, सो यू नो दिस इज 2 pi म्हणजे दिस इज 360 आहे ना, मग हे येणार 270 आणि हे येणार 90. ओके, तर असे दोन पॉईंट घ्यायचे, त्यांचा फेज डिफरन्स किती आहे, 90 minus 0 which is 90. हे दोन पॉईंट. फेज डिफरन्स किती आहे, 180 minus 90 which is 90. हे दोन पॉईंट. फेज डिफरन्स किती आहे, 270 minus 180 परत 90 आणि हे दोन पॉईंट. ठीक आहे, तर फेज डिफरन्स किती आहे, 360 minus 270 90. हे कुठल्याही दोन पॉईंट मधलं डिस्टन्स किती आहे, ह्या वेव्हचं इट इज द वेव्हलेंथ which is लॅम्बडा. ठीक, पार्ट कितीचा येणार, इट विल बिकम की दोन पॉईंट मधलं डिस्टन्स पण त्या पॉईंट मधलं फेज डिफरन्स 90 पाहिजे. ठीक आहे ना, म्हणजे हे दोन पॉईंट किंवा हे डिस्टन्स
किंवा 4 इक्वल पार्टमध्ये डिवाइड केले आणि हे डिस्टन्स किती आहे इज इक्वल टू लॅम्बडा बाय असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, नाउ लेट अस यूज आवर सेम दिस थिंग. ठीक आहे, पहिले मी इक्वेशन लिहितो. इट इज y 4x. ओके, 2πx बाय करेक्ट. आता आपल्याला लॅम्बडा हवा आहे, ठीक आहे ना. सो वी विल 2πx बाय लॅम्बडा. हा लॅम्बडा इकडे गेला इक्वल्स टू लॅम्बडा मिळालं. सो हे मिळालं पाय बाय. तिथे सबस्टिट्यूट करतो विल बी पाय बाय 8. ठीक आहे, आता हे सेंटीमीटर मध्ये आहे. ओके, तर ह्याचं युनिट येणार. ठीक आहे, आता हे काय यूज केलं आपण, जर त्यांनी पाय बाय 8 सेंटीमीटर पाय बाय 8 मीटर असे दोन ऑप्शन दिले तर काय करणार. सो इन दॅट केस इथे बघायचं काय दिलेलं आहे, तर त्यांनी हे जे आहे डिस्टन्स सेंटीमीटर मध्ये दिलेलं आहे. सो दॅट्स म्हणजे आन्सर येणार, ते आन्सर पण आपलं सेंटीमीटर मध्ये आलं. Okay, so pi by 8 centimeter option C is the correct option. So in this way we have done this problem number 20. Now let us move ahead. Let us go to the next problem. Okay, so this is the next problem. आता हा प्रॉब्लेम मी वाचतो, बट दिस वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी. हा सीईटी मध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, की कुठला तरी डिफिकल्ट प्रॉब्लेम घेतोय आपण, तर तसं नाहीये. सो दिस प्रॉब्लेम इज वॉज आस्क्ड इन सीईटी ऑनली. ठीक आहे, तर सीईटी मध्ये विचारलेला आहे. सो लेट अस स्टार्ट. पहिले मी प्रॉब्लेम रीड करतो अँड देन आय विल एक्सप्लेन. ठीक आहे, सो अ स्टँडिंग वेव्ह हॅज 3 नोड्स अँड 2 अँटी नोड्स. ठीक आहे, सो नोड्स अँड अँटी नोड्स हे एक्सप्लेन करायचं राहिलं होतं. सो लेट मी एक्सप्लेन नोड आणि अँटी नोड हा काय प्रकार आहे. ठीक आहे, बेसिकली इट वॉज डन ऑलरेडी डन इन युअर 12th स्टँडर्ड. तरी पण मी एकदा सांगून देतो. सो हे बघा इथे सगळ्यांना, तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. हे आपण मागच्या वेळी जे लॅम्बडा जी वेव्हलेंथ होती त्याला आपण जे डिवाइड केलं होतं 4 पार्टमध्ये, सेम तसंच करायचं आहे. ठीक आहे, तर पहिले मी स्टेशनरी वेव्ह ड्रॉ केली. सो दिस इज वन क्रेस्ट वेव्ह आहे, तर लॅम्बडा. ओके, अच्छा. आता ह्याला स्टेशनरी वेव्ह बनवायला इथून एक वेव्ह चालली आहे ह्या डायरेक्शनला. आता ह्या डायरेक्शनली दुसरी वेव्ह आली पाहिजे, आयडेंटिकल वेव्ह आली पाहिजे. इकडून आली पण वेव्हलेंथ लॅम्बडाच असला पाहिजे. ओके, सो आता ह्याच्यात काय दिसतंय, ह्याच्यामुळे काय झालं, एका लॅम्बडामध्ये 2 लूप आले. लूपचं डिस्टन्स किती येतं, तर इट इज लॅम्बडा बाय 2. म्हणजे मागच्या ह्याच्यात केलेलं तेच. सो हा जो सिंगल पार्ट येईल इक्वल येत. आता सांगतो ते असे 4 डिवाइड केलं आपण एका वेव्हला, म्हणजे लॅम्बडाला 4 मध्ये डिवाइड केलं, प्रत्येक पार्ट लॅम्बडा बाय 4 आला. आता बघा का, आणि 2 अँटी नोड आहेत. ओके, हे आता मी जे सेंटेन्स बोललो ते सेंटेन्स पुढच्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला आहे. सो एक वेव्ह मध्ये म्हणजे एक इकडून आली वेव्ह, इकडून आली वेव्ह, 2 लूपचं डिस्टन्स, टोटल लेंथ आली लॅम्बडा. ओके, तर त्याच्यामध्ये 3 नोड येतात आणि 2 अँटी वेव्ह झाली आणि त्यात 2 लूप आले म्हणजे एक लॅम्बडा. ओके, आता बघा डिस्टन्स बिटवीन 1 नोड अँड 1 अँटी नोड लॅम्बडा बाय 4. ठीक आहे, डिस्टन्स बिटवीन 2 नोड, डिस्टन्स बिटवीन 2 कॉन्झिक्युटिव्ह अँटी नोड, मी कॉन्झिक्युटिव्ह शब्द राहिला होता, डिस्टन्स कॉन्झिक्युटिव्ह अँटी नोड ते पण लॅम्बडा बाय 2 येणार. बट डिस्टन्स बिटवीन कॉन्झिक्युटिव्ह नोड अँड अँटी नोड लॅम्बडा बाय 4. ठीक आहे, हे एवढं लॉजिक आपल्याला पुढे यूज करायचं आहे. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. हा जो प्रॉब्लेम होता आपल्याला, तो मी पहिले प्रॉब्लेम वाचतो अँड देन आय विल एक्सप्लेन किंवा सॉल्व्ह कसा केलेला आहे. ओके, अ स्टँडिंग वेव्ह हॅव्हिंग 3 नोड्स अँड 2 अँटी नोड्स. बघा, स्टँडिंग वेव्ह हॅव्हिंग 3 नोड्स अँड 2 अँटी नोड्स, लगेच माझ्या डोक्यात येणार की हा पार्ट 2 लूप आहेत. ओके, तर मी डायरेक्टली पुढचं वाचतच नाही, डायरेक्टली ड्रॉ करून टाकतो. ठीक आहे, इथं हे लॅम्बडा, वन वेव्हलेंथ विच इज लॅम्बडा. ठीक आहे, पुढे इज फॉर्म्ड बिटवीन 2 ॲटम्स हॅव्हिंग डिस्टन्स ऑफ 1.21 आर्मस्ट्रॉंग. म्हणजे हे 2 ॲटम स्टँडिंग वेव्ह आली म्हणजे 3 विन द 2 आर्मस्ट्रॉंग. मी म्हणणार अरे हेच तर वेव्हलेंथ आहे. सो लॅम्बडा इज ऑल्सो 1.21 आर्मस्ट्रॉंग इथपर्यंत. ओके, बिटवीन देम द वेव्हलेंथ ऑफ द स्टँडिंग, हे घ्या वेव्हलेंथ ऑफ द वेव्हलेंथ किती आली, डिस्टन्स बिटवीन द 2 ॲटम्स मध्येच एक वेव्ह आहे, कारण 2 नोड आहेत, 3 नोड आणि एक वेव्ह म्हणजे लॅम्बडा. करेक्ट, सो डिस्टन्स बिटवीन द 2 ॲटम मध्येच 2 लूप आहेत, म्हणजे डिस्टन्स बिटवीन द 2 ॲटम म्हणजेच लॅम्बडा आहे वेव्हलेंथ. करेक्ट, आणि त्यांनी विचारलं काय, तर वेव्हलेंथच विचारली. सो वेव्हलेंथ किती आली, इट विल बी 1.21 आर्मस्ट्रॉंग. ओके, बघा बरं ऑप्शन आहे का 1.21. येस, इट इज ऑलरेडी देयर. सो ए इज द करेक्ट ऑप्शन. ओके, प्रॉब्लेम होतं आणि ह्याच्यातलं डिस्टन्स असं त्यांनी म्हणायला पाहिजे, लूप म्हणजे त्याचं डिस्टन्स लॅम्बडा असतं हे माहिती आहे. डायरेक्टली आपण म्हणलं असतं लॅम्बडा, त्यांनी कॉम्प्लिकेट केलं होतं, बट दिस वॉज आस्क्ड इन सीटी एक्झाम. ओके, मग त्यांनी भले 2 ॲटम केलेलं, 2 ॲटम इथे आहेत, त्यांच्यामध्ये 3 नोड आणि 2 अँटी नोड. मग आपल्याला काय माहिती पाहिजे की अरे 3 नोड आणि 2 अँटी नोड म्हणजे हा डायग्राम, 2 लूप आले पाहिजेत म्हणजे विच इज वन वेव्हलेंथ. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस मूव टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. ओके, सो दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. ओके, आता हा प्रॉब्लेम काय सीईटीचा नाही, तरी पण मी मुद्दामून घेतलेला आहे. इट वॉज आस्क्ड इन AIEEE 2002. ठीक आहे, पण हा परत सेम लॉजिक आहे, बेसिक आहे, इझी प्रॉब्लेम आहे म्हणून हा घेतलेला आहे, हा काही डिफिकल्ट नाही आहे. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड दिस प्रॉब्लेम अँड देन आय विल एक्सप्लेन हाऊ वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ओके, रीड सपोज म्हणजे समजलेली आहे. वेव्हलेंथ ऑफ स्टेशनरी वेव्ह प्रोड्यूस्ड ऑन इट इज, पहिले बघूया. सो स्ट्रिंग एक लॅम्बडा येतो. ठीक आहे, समजा ह्याची लेंथ 40 सेंटीमीटर आहे. ओके, तर ह्याची वेव्हलेंथ किती आली, सो दिस 30 सेंटीमीटर. ओके, अच्छा, 16 लूप पण असू शकतात, 12 पण असू शकतात, 4 पण असू शकतो, तर तो एक लूप असू शकतो, अर्धा लूप कधीही नसतो. ठीक आहे, मग एक लूप
ओके, आता बघा समजा एक लूप 40 सेंटीमीटरचा असेल तर ह्याची वेवलेंथ किती झाली. ठीक आहे, हा पॉईंट आपण घेतला नव्हता. त्या एका लूपचं डिस्टन्स 40 सेंटीमीटर आहे, तर ह्याची वेवलेंथ किती. तर करायचं काय, वेवलेंथ एका लूपमध्ये काय असतं, एकच क्रेस्ट आहे. ओके, तर ह्याला मी पुढे एक्सटेंड करणार. त्यासाठी एक क्रेस्ट आणि एक रो म्हणजे काय असतं, त्याचा असतो वेवलेंथ लॅम्बडा. ठीक आहे, आता हे फॉर विल बी लॅम्बडा 40 + 40 विच इज 80 सेंटीमीटर. करेक्ट. तर ही काय झाली, ही झाली मॅक्झिमम वेवलेंथ इज 40 सेंटीमीटर. दॅट इज ओके. द मॅक्झिमम वेवलेंथ ऑफ द स्टेशनरी वेव्ह प्रोड्यूस इज डॅश. ठीक आहे. अच्छा, मॅक्झिमम वेवलेंथ म्हणजे काय असणार, आता जास्त लूप असतील तर वेवलेंथ कमी कमी होत जाणार. ठीक आहे ना. आता 4 लूप आहे तर वेवलेंथ आपल्याला एकच लूप. आता एक लूप ती लेंथ 40 सेंटीमीटर, मग वेवलेंथ मध्ये किती लूप असले पाहिजेत, 2 लूप. मग 2 लूपची किती झाली, 80 सेंटीमीटर. सो दॅट्स वाय लॅम्बडा इज 80 सेंटीमीटर. सो आय गेट डायरेक्टली ओव्हर हियर लॅम्बडा इज 80. सेक्शन बी मध्ये आहे. ओके, सो ऑप्शन बी इज द करेक्ट ऑप्शन. Okay, so in this way we have solved this problem. Okay, now let us go to the next problem. Okay, आता we have come to the problems on pipes. ठीक आहे, तर पाईप्सचे आता प्रॉब्लेम सुरू झालेले आहे. सो पाईपचे जे फॉर्म्युले आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये यूज करावे लागतील. ओके, सो आय जस्ट राईट डाऊन दी फॉर्म्युले फॉर पाईप्स. अजून एकदा इथे लिहितो म्हणजे ते समजा मागे जायला नको. सो हा ओपन पाईप आहे. क्लोज्ड पाईप साठी फॉर्म्युला फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा इट इज V/4L. ठीक आहे, ह्याच्यामध्ये ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट असतात. ह्याच्यामध्ये ऑल 3n 5n 7n अँड सो. ठीक आहे, थर्ड. ठीक आहे, इथे पण ओके. ठीक आहे, सो हे झाले पुढचे ओव्हरटोन. हे फक्त आता फॉर्म्युले लिहिले. नाव लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे, सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम नाव. आता मी प्रॉब्लेम रीड करतो. सो अ पाईप क्लोज ॲट वन एंड हॅज लेंथ 83 सेंटीमीटर. ओके, कुठला दिला त्यांनी, हा दिला सेंटीमीटर. ओके, नेक्स्ट पेज वरतीच घेऊया आपण. इथे थोडंसं हे कन्फ्युजिंग वाटेल. सो क्लोज पाईप त्यांनी दिलाय. ओके, आणि त्याची लेंथ जी दिली आहे दॅट इज 83 सेंटीमीटर. सो दिस इज युअर लेंथ. ओके, नेक्स्ट द नंबर ऑफ पॉसिबल नॅचरल ऑसिलेशन्स ऑफ एअर कॉलम हुज फ्रिक्वेन्सीज लाय बिलो दिलेला आहे 332 मीटर पर सेकंड. ठीक आहे, सो 1000च्या खाली असणाऱ्या फ्रिक्वेन्सीज किती. आपल्याला जे आता नॉर्मल फॉर्म्युले आहेत, लेट अस यूज दोज फॉर्म्युले आणि आपण बघू ह्याला काय करता येईल, कसं करता येईल. ठीक आहे, हा प्रॉब्लेम ऍक्च्युली फर्स्ट हा MHCETचाच आहे. 2018 मध्ये विचारला होता. अँड दिस प्रॉब्लेम इज व्हेरी गुड. म्हणजे हा बेसिक ह्याच्यावर तुमचं लॉजिक पूर्ण क्लिअर होऊन जातं ह्या प्रॉब्लेमवर. ओके, सो लेट अस सी. हे परत एकदा वाचणार आहे मी, सो डोंट वरी. आणि लेट अस सी व्हॉट वी कॅन डू. त्याची लेंथ त्यांनी दिलेली आहे आणि 1000 हर्ट्ज काहीतरी आहे आणि वेलोसिटी ऑफ साऊंड इन एअर पण त्यांनी दिलेला आहे 332. आता आपल्याला काय करता येईल ते आपण जरा बघूया. ओके, सो लेट अस स्टार्ट. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये फर्स्ट फॉर्म्युला कुठला आहे, तर एनचा फॉर्म्युला आहे, काढून घेऊ. ओके, तर व्ही माहिती आहे का, तर ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे. किती दिलेला आहे त्यांनी, 332 ऑलरेडी दिलेला आहे. ठीक आहे, सो राईट इट डाऊन ओव्हर हियर. सो दिस इज 332. ओके, सो 8/4 इंटू लेंथ. लेंथ किती दिलेली आहे, 83 सेंटीमीटर. तर त्याला मी कन्वर्ट करतो. सो दिस बिकम 83 इंटू 10⁻². विचारायला की सर हे 0.83 का नाही लिहिलं, 83 इंटू 10⁻² का लिहिलं. ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे हे बघा, 8 4 जा 32. ठीक आहे ना, म्हणजे 80 इंटू 4 जर केलं तर किती येतं आन्सर, 2 4 जर केलं तर त्याचं आन्सर येतं 12. आणि दोघांना जर ऍड केलं तर ह्याचा थोडक्यात यांनी मुद्दामून तसं दिलेलं आहे. दिस इज 323 इंटू 4 म्हणजे 83 इंटू 4 जर केलं, ठीक आहे, तर डायरेक्ट इथे 332. सो 1/10⁻², 10⁻² वर जाणार तो, दॅट विल बी 10⁻². सो आन्सर विल बी 100 हर्ट्ज. करेक्ट. आपण काय केलं, आपण फक्त फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ह्या पाईपची काढली. ठीक आहे, अजून मी सपोज प्रॉब्लेम रीडच नाही केला. हार्मोनिक्स ऑड म्हणजे काय, n 3n 5n 7n 9n अँड सो ऑन. करेक्ट. 100 मग येणार 3n, मग येणार 300, मग येणार 5n. सो 5 इंटू 100 विच इज 500. ठीक आहे, मग येणार ते काय 1100, 11च्या पुढे 1300 अँड सो ऑन. ठीक आहे, मग ही फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 100 ही पहिली फ्रिक्वेन्सी आहे. 5n. आता ह्या का ऑड फ्रिक्वेन्सी का असतात, बिकॉज दिस इज द क्लोज. त्याच्यामध्ये ऑड फ्रिक्वेन्सीज प्रेझेंट असतात. ओके, सो हे झाले फ्रिक्वेन्सीज. नाव लेट अस गो टू दी क्वेश्चन वन मोर टाइम. हे म्हटलंय पाईप क्लोज ॲट वन एंड हॅज लेंथ 80 ऑसिलेशन्स ऑफ एअर कॉलम हुज फ्रिक्वेन्सीज लाय बिलो 1000. है ना, मग 1000च्या खाली कुठल्या कुठल्या आहेत बघा बरं. हा आहे का, आहे. हे आहे का, आहे. हे 1500. हे आता सगळे वाढत जाणार. हे काही 1000च्या बिलो नाहीये. 1000च्या बिलो कुठले आहेत, फक्त एवढ्या. ठीक आहे, आता काउंट करू आपण 1 2 3 4 आणि 5. ठीक आहे, म्हणजे 5 फ्रिक्वेन्सीज अशा आहेत ज्या 1000च्या खाली येतात. त्यांनी तेच विचारले की किती फ्रिक्वेन्सीज 1000च्या खाली येत आहेत. ऑप्शन आहे का बघा. येस, 5 दिसतोय का, तर दिसतोय. सो सी इज द करेक्ट ऑप्शन. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ओके, सो नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम.
दिस इज प्रॉब्लेम नंबर. नेक्स्ट प्रॉब्लेम आहे हा. तर आता हा पहिले मी रीड करतो. ओके, अँड देन वी विल सी हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. Okay, so first let me read this problem. A pipe has a fundamental frequency of 100 hertz. ठीक आहे, बघा पाईप दिलाय, त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी त्यांनी दिलेली आहे 100 hertz and its second overtone is 500 hertz. Okay, the pipe is closed at one end, closed at both ends. हा तर नसतो कधी, closed at one end असू शकतो, open at both ends पण असू शकतो, cannot be predict. त्यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं. Now this problem was also asked in MHT CET 2009 मध्ये CET मध्ये हा प्रॉब्लेम विचारलेला आहे. ओके, ठीक आहे, चला काय दिलं बघा. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज 100 अँड इट्स सेकंड ओव्हरटोन इज 500. एवढंच दिलेले त्यांनी. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, आपल्याकडे दोन पाईप्स आहेत. हा झाला ओपन पाईप. ठीक आहे, ह्याला आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी त्यांनी 100 दिलाय. ठीक आहे, जर क्लोज पाईप असेल त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 100 आहे. ठीक आहे ना. ऑड हार्मोनिक्स आहेत, ह्याच्यामध्ये ऑल हार्मोनिक्स आहेत. ऑड म्हणजे काय, n 3n 5 2n 3n 4n अँड सो ऑन. ठीक आहे, तर चला करून बघू. एन सबस्टिट्यूट करायचे. इथे काय 400 500 अँड सो ऑन. ओके, हा टोन थर्ड ओव्हरटोन है ना. फर्स्ट ओव्हरटोन, सेकंड ओव्हरटोन, थर्ड. दिस विल बिकम 300. दिस विल बिकम 5 and 500 700 अँड सो ऑन. ठीक आहे, हा झाला फंडामेंटल, हा झाला फर्स्ट ओव्हरटोन अँड सो ऑन. ओके, ठीक आहे, तर आता नाउ लेट अस गेट बॅक टू द प्रॉब्लेम. अ पाईप हॅज फंडामेंटल फ्रिक्वेन्सी अँड इथे बघा सेकंड ओव्हरटोन कुठे, इथे किती येतो 300. आपल्याला 500 पाहिजे, मॅच झाला डायरेक्टली. करेक्ट. सो दिस इज अ पाईप क्लोज ॲट वन एंड. ठीक आहे ना. सो क्लोज ॲट वन एंड इज द करेक्ट ऑप्शन. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन दिस. त्यांनी रिव्हर्स विचारलं होतं, डायरेक्टली फॉर्म्युला विचारला नव्हता. त्यांनी काय फक्त फंडामेंटल दिलं होतं आणि सेकंड ओव्हरटोन दिला होता, त्यावरनं काढा म्हटलेलं. मग आपण काय केलं, सरळ दोन डायग्राम आपल्याला माहिती आहे हे काढून घेतलं. हे सरळ ओव्हरटोन मी मार्क करून घेतले. तर सेकंड ओव्हरटोन पाहिजे ना, इकडे बघितला 300 मॅच नाही होत, इथे बघितलं 500 मॅच होतो. अरे दॅट मीन्स दिस इज दी क्लोज्ड पाईप और पाईप क्लोज्ड ॲट वन एंड. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके, आता हा पुढचा आहे. ठीक आहे, सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. ओके, सो इफ लेंथ ऑफ अ क्लोज पाईप इज 1 मीटर. बघा का, क्लोज पाईप दिलाय, त्याची लेंथ 1 मीटर आहे. ओके, अँड वेलोसिटी ऑफ द साऊंड ऑफ द सेकंड नोट. आता हे नोट काय प्रकारे ते अजून काही मी तुम्हाला सांगितलं. सो नोट मीन्स हार्मोनिक. ठीक आहे ना, म्हणजे ओव्हरटोन नाही. ठीक आहे ना, म्हणजे फंडामेंटल इज द फर्स्ट नोट, पुढची फ्रिक्वेन्सी विल बी सेकंड नोट, त्याच्या पुढची फ्रिक्वेन्सी विल बी थर्ड नोट अँड सो ऑन. ओके, सो नोट मीन्स युअर हार्मोनिक. क्लोज पाईप दिलाय, हे बघा, दिस इज द क्लोज पाईप. ठीक आहे ना, हे एन तर आहे, त्याच्यामध्ये एनचा काय फॉर्म्युला, इट इज b/4, 3n असतो, 5n 7n अँड सो ऑन. करेक्ट. आता सेकंड नोट म्हटलाय, सेकंड नोट म्हणजे कुठली दुसरी फ्रिक्वेन्सी हे त्यांनी विचारलं. थोडक्यात 3 into n काढा असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, सो लेट अस डू इट. ठीक आहे, अँड सिन्स दिस इज इन सीईटी, आता हा सीईटीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम तसा इझी आहे. ठीक आहे, आणि हा फास्ट पण सॉल्व्ह करता आला पाहिजे. ओके, एन काढू पहिले आपण. एनची काय व्हॅल्यू, व्ही ओपन 4l. सो दिस इज 330 डिवाइडेड बाय 4 into 1, दॅट इज 330 डिवाइडेड बाय 4. हे एवढं दिलेली आहे. करेक्ट. सो 3 into n, डू इट. 3 into n काय येईल, सो दिस विल बी 3 into 330 डिवाइडेड बाय 4. ओके, ठीक आहे, डायरेक्टली दिलेलं आहे बघा, आहे का. येस, इथे ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. सो नो नीड टू सॉल्व दिस. ठीक आहे, 990 डिवाइडेड बाय 4 असं काही आपल्याला करायचं नाहीये. सो त्यांनी, ओके, सो बी इज दी करेक्ट ऑप्शन, विच इज 3 into 330 डिवाइडेड बाय 4. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे, सो नोट मीन्स युअर हार्मोनिक. ठीक आहे ना, ओव्हरटोन वेगळे आणि नोट हे वेगळे असतात. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट वन. नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ आपण. सो दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम नाव. पहिले मी हा प्रॉब्लेम रीड करतो. ओके, सो speed of sound in air is going to be 340 meter per second. Okay, length of air column is 34 centimeter. Frequency of fifth overtone of a pipe closed at one end is dash. ठीक आहे, so this was also asked in MHT CET 2004 only. परत एकदा प्रॉब्लेम ऑफ साऊंड इन एअर इज 340 मीटर पर सेकंड. इथे लिहून घेऊ आपण गिवन थिंग्स. सो स्पीड ऑफ साऊंड इन एअर इज 340 मीटर पर सेकंड. लेंथ ऑफ द एअर सेंटीमीटर, दॅट इज 0.34 मीटर. आता इथे मीटर पर सेकंड म्हणून इथे मीटर मध्ये केलं. फ्रिक्वेन्सी बघा, म्हणजे सरळ आता क्लोज पाईप विचारलेला आहे, तर डायरेक्टली मी क्लोज पाईप आहे तर पहिले डायरेक्टली क्लोज पाईप काढणार. ठीक आहे, त्याचा फॉर्म्युला लिहून टाकणार. इव्हन दिलेलं आहे का व्हीएल दोन्ही दिलेलं आहे. सो लेट अस सबस्टिट्यूट. सो व्ही इज 340 डिवाइडेड बाय 4 into 0.34. हे बघा, इक्वल टू 25 हर्ट्ज. इथे डायरेक्टली मला
25 हर्ट्ज एन मिळाला का एन. अच्छा पुढे नेक्स्ट काय असतं याच्यामध्ये कुठले असतात प्रेझेंट ऑड असतात. ठीक आहे. सो याच्यामध्ये ऑड हार्मोनिक्स आहेत. ठीक आहे ना. ऑड म्हणजे काय एन 3n 5n 7. आता करा बरं याला. तो पहिला येणार 25. ठीक आहे. दुसरा 3 into 25 तो 75. ठीक आहे. मग 4 into 25 100 plus 25 that is 125. ठीक आहे. त्याच्यामध्ये परत म्हणजे थोडक्यात 50-50 ऍड करतोय. त्याच्यात परत 50 ऍड केला. ठीक आहे ना. त्याच्यात परत 50 ऍड केला 225 अँड सो. आता मी विचारलं काय बघा 5th over 2. ठीक आहे. झाला फर्स्ट, हा झाला सेकंड, हा झाला थर्ड, हा झाला फोर्थ आणि हा झाला फिफ्थ. इथवर 11 ऍड केलं. सो 275 शुड बी करेक्ट आन्सर. और मी करणार 20 करा बरं आपल्या 25 into 11 मी करणार 25 परत 25 इथे क्रॉस मिळणार 2 7 आणि 5. हे असं नाही करायचं. ठीक आहे ना. 25 into 11 25 into 10 25 ला 11 ला लिहिणार मी 10 plus 1. आता मी ब्रॅकेट ओपन करणार. सो आय गेट 250 plus 25 which is 275. So 275 is the correct answer. हा एक मिनिट आपल्या इथे हे राहिलं. सो 1000 सो दिस विल बी 250. ठीक आहे ना. सो 250 750 250 into 11 करेक्ट. सेम 250 plus 250 so it will become 2750. ठीक आहे. ते माझं फक्त झिरोचं हे झालं होतं. ठीक आहे. सो 340 divided by 0.34 is 0.34. ठीक आहे. सो हे 250 सो आन्सर बिकेम 2750. ठीक आहे. ते मी बघितलं की 275 नाहीच आहे. सो दिस इज दी करेक्ट आन्सर. ओके. ठीक आहे. म्हणजे काहीच हा पण मागच्या सारखा इझीच प्रॉब्लेम होता. फक्त त्यांनी क्लोज पाईप इथे म्हटलं होतं बघा केलं एन मिळाला इथे फक्त थोडंसं हे झालेलं. सो एन वॉज 250. अच्छा पुढे मी लिहून घेतलं तर क्लोज पाईप आपल्याला माहिती आहे ऑड असतात एन 3n 5n 7n 9n अँड सो ऑन. त्याच्यातला काय विचारलं काढणार फंडामेंटल सोडला बघा फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ आणि 11n इज दी आन्सर. सो 11 into 250. ठीक आहे. परत मी सेम मेथड वापरली तर 2750. सो दिस इज द करेक्ट आन्सर. ओके. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ठीक आहे. पुढचा प्रॉब्लेम घेऊया. सो हा आता दिस प्रॉब्लेम वॉज आस्किंग सीटी. हा प्रॉब्लेम पण खूप छान आहे. इंटरेस्टिंग आहे. सो लेट अस डू दिस. ठीक आहे. सो फर्स्ट लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. हा पहिले प्रॉब्लेम मी रीड करतो. लेट मी रीड दिस प्रॉब्लेम फर्स्ट. इन फंडामेंटल मोड द टाइम रिक्वायर्ड फॉर साऊंड वेव टू रीच अप टू द क्लोज्ड एंड ऑफ अ पाइप filled with म्हटलंय. So first we will have to draw the diagram for pipe closed at one end and that too in fund actually in your derivation. जे डेरिवेशन आहे त्याच्यामध्ये आहे. सो इन फंडामेंटल मोड अँटी नोड येतो. सो नोड आणि अँटी नोड वी हॅव टू जॉईन. सो वी गेट दिस स्ट्रक्चर. ओके. तर हे स्ट्रक्चर मला मिळालं. दिस इज द लेंथ ऑफ द पाईप. व्हॉट इज दिस स्ट्रक्चर? इट इज द डिस्टन्स बिटवीन नोड अँड अँटी नोड. ठीक आहे. तर हे डायग्राम आपण ऑलरेडी काढला होता. हा डायग्राम आपण काढला होता 2 लूपचा. सो दिस इज युअर लॅम्बडा करेक्ट. आणि हा झाला तुमचा दुसरा वेव्ह. आपण एक भाग आलेला लॅम्बडा बाय 4 करेक्ट. हाऊ मच दिस डिस्टन्स हे किती असतं? हे तुमचं असतं लॅम्बडा बाय 4 करेक्ट. नोड आणि अँटी नोड मधलं डिस्टन्स म्हणजे दिस डिस्टन्स विल कम आउट टू बी लॅम्बडा बाय 4 करेक्ट. हे डिस्टन्स झालं लॅम्बडा बाय 4. आता बघा का पुढे आता काय आणि हा क्लोज्ड पाईप कुठे दिला इथे. हा क्लोज्ड पाईप फॉर द साऊंड वेव्ह टू रीच अप टू द क्लोज्ड एंड ऑफ अ पाईप. क्लोज्ड एंड म्हणजे तो बाय डिफॉल्ट ती ट्रॅव्हल झाली इथपर्यंत. बघा का इथपर्यंत ती ट्रॅव्हल झाली. ठीक आहे ना. त्याला किती वेळ लागला इथपासून इथपर्यंत जायला? टाइम किती लागला? तर 0.01 सेकंड लागला. अँटी नोड पासून नोड पर्यंत गेलाय. ठीक आहे. बघा का इथपासून इथपर्यंत म्हणजे 1 सेकंड करेक्ट. अच्छा व्हॉट इज द टाइम पिरियड? काय म्हटलंय? फ्रिक्वेन्सी ऑफ दी एअर कॉलम विचारलाय. ठीक आहे. सो व्हॉट इज द टाइम पिरियड? टाइम टेकन टू कम्प्लीट. ठीक आहे. बघा आता तो किती असणार आहे? हा किती आहे एवढा? 1/4 पार्ट 0.01 विल बी 0.01 4 वेळा 0.01 into 4 किती आलं ते 0.01 into 4 which is 0.04 second. That is the time period. तुम्ही टाइम पिरियड विचार फॉर्म्युला इज 1/t. So substitute 1 upon 0.04. आता परत मल्टिप्लाय डिवाइडेड बाय 100 so it frequency becomes 25 hours. आहे का? आहे. सो डी इज द करेक्ट ऑप्शन. म्हणून मी म्हटलेला हा प्रॉब्लेम पण खूप लॉजिकल आहे. ओके. परत एकदा एक्सप्लेन करतो मी. परत एकदा बघा. तर हा डायग्राम असतो करेक्ट. सो या डायग्राम मध्ये काय असतं? डिस्टन्स बिटवीन नोड अँड अँटी नोड. ठीक आहे ना. नोड आणि अँटी नोड मध्ये डिस्टन्स किती जाते? ओपन पासून क्लोज एंड पर्यंत 0.0 म्हणजे लॅम्बडा बाय 4 डिस्टन्स ट्रॅव्हल करायला 0.01 सेकंड. म्हणजे एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करायला त्याला 0. ला किती वेळ लागेल? तर इंटू 4. सो 0.04 सेकंड टोटल वेळ. अच्छा फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला 1/t that is 1 by 0.04 आणि सॉल्व्ह केलं तर मला याचा आन्सर आला 25 हर्ट्ज. ओके. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस मूव टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे. पुढच्या प्रॉब्लेम वरती घेऊया आपण. सो दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. ओके. सो लेट अस डू इट. ठीक आहे. तर पहिले मी हा प्रॉब्लेम वाचतो अँड देन वी विल डू इट. ठीक आहे. फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ एअर कॉलम इन अ पाईप क्लोज्ड ॲट वन एंड. बघा का क्लोज्ड पाईप. ठीक आहे. डायरेक्टली मी पहिले डायग्राम काढून देतो. त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी त्यांनी दिलेली किती दिलेली आहे? 100 हर्ट्ज. त्यामध्ये ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट असतात म्हणजे n 3n 5n 7n 9n अँड सो ऑन.
मग येणार 300, मग 500, मग 700, 900 अँड सो. हे असं तुम्हाला सीईटीच्या रफ मध्ये लिहायचं आहे का? ओरिली करायला गेलं तर ते चुकण्याचा चान्स असतो, कारण की अशीच मेथड तुम्हाला सीईटी मध्ये यूज करायची. ओके, ठीक आहे. नेक्स्ट. हा, ठीक आहे ना, हे असं आलं हा का. ओके, बघा का, हे असं आलं. ओके, आता काय म्हटलंय बघा, इफ द सेम पाईप इज ओपन ऍट बोथ द एंड्स देन द फ्रिक्वेन्सीज प्रोड्युस्ड आर डॅश. करेक्ट. अच्छा, म्हणजे बघा का आहे, ठीक आहे, आणि त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 100 आहे. बघा का, परत इथे करूया आपण, नेक्स्ट पेज वरती करूया. ठीक आहे, पहिले तो क्लोज्ड पाईप होता, एन किती दिला होता, 100 दिला होता, पण त्याचा फॉर्म्युला काय होता, V/4L इज इक्वल टू V/4L. करेक्ट, हे एवढं मला मिळालं होतं. ठीक आहे. अच्छा, आता काय झालं, तोच पाईप त्यांनी ओपन केला. ठीक आहे ना, सेम पाईप त्यांनी. सो आता ह्याचं जी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, सपोज त्याला एन डॅश म्हणूया, काय येणार त्याला, V/2L. करेक्ट. सबस्टिट्यूट करा किंवा व्हीची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची. व्हीची व्हॅल्यू किती मिळेल, 400 इंटू एल इज इक्वल टू व्ही. व्हीची व्हॅल्यू मिळाली. हीच आता व्हीची व्हॅल्यू वेलोसिटी ऑफ साऊंड एरिया काय बदलणार नाही, याच्यात सबस्टिट्यूट केली तर मला एन डॅश मिळतो. किती आन्सर, आन्सर इज 200 हर्ट्ज. म्हणजे ह्याची फ्रिक्वेन्सी, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी किती मिळाली, 200 हर्ट्ज मिळाली. ठीक आहे. अच्छा, आता असणार एन, 2n, 3n, 4n, 5n अँड सो ऑन. करेक्ट. सबस्टिट्यूट करा, 200, 1000 अँड सो ऑन. करेक्ट. अच्छा, आता आपण क्वेश्चन मध्ये बघू. ठीक आहे, बघा का क्वेश्चन मी परत एकदा वाचतो. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ एन एअर कॉलम इन अ पाइप क्लोज एट वन एंड इज 1000 हर्ट्ज. ठीक आहे, हे केलं. ठीक आहे ना. इफ द सेम पाइप इज ओपन एट बोथ द एंड्स द फ्रिक्वेन्सीज प्रोड्यूस इन हर्ट्ज आर डॅश. ठीक आहे, आता कुठल्या कुठल्या आहेत, 100, 200, 300, 400, 100, 300, 500, 700, 200, 300, 400, 500, 200, 400, 600, 800. हा बघा, हे आपलं ऑलरेडी आले. दिस इज दी करेक्ट ऑप्शन. हा मी करेक्ट ऑप्शन म्हणून याला टिक करणार. ओके, तर हा प्रॉब्लेम थोडासा वेगळा होता. ओके, तर ह्याला सॉल्व्ह केलेलं आहे आपण. ओके, सो लेट मी एक्सप्लेन इट वन मोर टाइम. हा अजून एकदा मी एक्सप्लेन करतो. तर बघा कसं आहे, काय केलंय आपण परत एकदा बघू. ठीक आहे ना. तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ एन पाईप, क्लोज पाईप दिलाय आणि त्याचे एन दिले, त्याच्यात पहिले लिहून घेतलं एन आणि हे क्लोज पाईप. ठीक आहे. ओके, इथे परत त्याला मी केलं 4L, मला व्हीची व्हॅल्यू मी काढली 400 आहे. ओके, आता त्याच पाईपला तोडलं आणि ओपन बनवून टाकलं. लेंथ सेम राहणार. अच्छा, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी फॉर ओपन पाईप. आता इथे एन नाही घेतलं, एनला आपण इथे फंडामेंटल फ्रिक्वेन्सीला एन डॅश घेतलं. ओके, काय बदलणार नाही, वेलोसिटी तर सेम राहते. सबस्टिट्यूट केली, ठीक आहे, कॅन्सल केलं तर मला एन डॅश मिळाला, म्हणजे ह्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी मिळाली. करेक्ट. आता हा तर ओपन आहे, ह्याच्यात ऑल असतात, म्हणजे एन, 2n, 3n, 4n असतात. करा सबस्टिट्यूट. एन तर पहिला तर 200 मिळाला, मग पहिला 200, दुसरा 2 इंटू दिस 400, 3 इंटू दिस 600 आलं, विच इज अवर लास्ट ऑप्शन, ऑप्शन डी. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊ आता. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. हा, okay, an organ pipe P1 vibrating in its first overtone and another pipe P2 open at both the ends and vibrating in its third overtone are in resonance with a given tuning fork. The ratio of length. तर let us go to the next page. नेक्स्ट पेज वरती जाऊन, आता दिस वॉज आस्किंग सीईटी, आता हा सीईटीचा आहे. ठीक आहे, बघा का, आता परत एकदा प्रॉब्लेम परत एकदा वाचतो मी. आता हा प्रॉब्लेम थोडासा तुम्ही डिफिकल्ट म्हणा किंवा थोडासा कॉम्प्लिकेटेड म्हणू शकता. ठीक आहे, असं खूपच डिफिकल्ट आहे वगैरे असं नाहीये, थोडासा हा प्रॉब्लेम डिफिकल्ट आहे. Okay, so let us try to do it. बघा, an organ pipe P1 which is closed at one end. बघा, आता इथे at one end it is vibrating in its first overtone. ठीक आहे ना, तर ह्याचा हा फर्स्ट ओव्हरटोन मध्ये आहे. ओके, नेक्स्ट एंड, सो दिस इज युअर P2. ठीक आहे ना, and it's vibrating in its third overtone. तर हा थर्ड ओव्हरटोन मध्ये आहे. करेक्ट. and they are in resonance with a given tuning. ठीक आहे, तर ह्याचा काय अर्थ होतो, they are resonant हा एक ट्यून होतो. ओके, याची फ्रिक्वेन्सी किती आहे, सपोज याची फ्रिक्वेन्सी घेऊ आपण एन डॅश. ओके, तर ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन, थोडक्यात ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन विल बी इक्वल टू ह्या पाईपचा थर्ड ओव्हरटोन. दिस इज दी बेसिक आयडिया ऑफ दी प्रॉब्लेम, की ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन इज इक्वल टू ह्याचा थर्ड ओव्हरटोन. करेक्ट. हे जर का कळलं तरच आपण प्रॉब्लेम पुढे सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, सो अजून एकदा मी एक्सप्लेन करतो हे लॉजिक. ठीक आहे, बघा तुम्हाला कळतंय का, हा प्रॉब्लेम मी परत एकदा रीड करतो आणि हे एवढं लॉजिक एक्सप्लेन करतो, अँड देन वी विल मूव्ह ऑन टू दी नेक्स्ट पेज फॉर सॉल्व्हिंग. ठीक आहे, सो an organ pipe P1 closed at one end has another pipe P2 has P2 which is open at both the ends and it is vibrating in its third overtone. हा थर्ड ओव्हरटोन मध्ये. ठीक आहे ना, आर इन रेझोनन्स विथ अ गिवन ट्युनिंग. ओव्हरटोन पण रेझोनन्स मध्ये, म्हणजे ह्याचे फर्स्ट ओव्हरटोन आणि एन डॅश इक्वल आहेत. ह्याचा थर्ड ओव्हरटोन हा पण रेझोनन्स मध्ये, म्हणजे ह्याचा थर्ड ओव्हरटोन पण एन डॅश ला इक्वल आहे. ठीक आहे, सो दिस इज इक्वल टू एन डॅश, दिस इज ऑल्सो इक्वल टू एन डॅश, सो दिस इज इक्वल टू दिस. तुमचा सेकंड ओव्हरटोन हे आपल्याला करायचं आहे. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट पेज. नाउ आय स्टार्ट विथ द एक्सप्लेनेशन. ठीक आहे, सो पहिले मी परत एकदा तो डायग्राम येणार आपला. सो दिस इज युअर P1.
ठीक आहे, लेंथ काय ते. ओके, सो करेक्ट. ह्याची आपण फ्रिक्वेन्सी घेऊया एन डॅश समजा, आणि ह्याची फ्रिक्वेन्सी घेऊ आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी एन डबल डॅश. ठीक आहे, काय फॉर्म्युला येणार. ठीक आहे, आता ह्याची हे तर नाहीये, एक मिनिट, लेट मी गो टू द प्रॉब्लेम. द रेशो ऑफ देअर लेंथ, लेंथचा रेशो काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि P2 ची लेंथ घेऊया आपण L2. ओके, तर आपल्याला ह्याच्या लेंथचा रेशो काढायचा आहे 4L1. ठीक आहे, ह्याचा काय फॉर्म्युला असणार, V/4 फ्रिक्वेन्सी मिळाले. ठीक आहे, नेक्स्ट. ठीक आहे, आता हा आहे क्लोज्ड पाईप हार्मोनिक्स असतात. ओके, सो ऑड हार्मोनिक्स म्हणजे एन डॅश पासून सुरू होणार का, बघा का, फंडामेंटल 3 एन डॅश, मग असणार 5 एन डॅश, मग असणार 7 एन डॅश, मग असणार 9 एन डॅश अँड सो ऑन. ठीक आहे, आता इथे ऑल आहेत. ऑल म्हणजे एन डबल डॅश महिना 2 इंटू एन डबल डॅश, मग 3 इंटू एन डबल डॅश, 4 इंटू एन डबल डॅश, 5 इंटू एन डबल डॅश अँड ओव्हरटोनला मी ब्लॉक करतो, स्क्वेअर करतो. सो फर्स्ट ओव्हरटोन, सेकंड ओव्हरटोन, थर्ड ओव्हरटोन. हा झाला फर्स्ट ओव्हरटोन ह्याचा, हा झाला सेकंड ओव्हरटोन, हा झाला थर्ड ओव्हरटोन, फोर्थ अँड फिफ्थ अँड सो ऑन. ठीक आहे, अच्छा पुढे आता काय म्हटलं बघू. तर ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन. ओके, एक मिनिट. हा, ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन कुठे आलं ते. ह्याचा फर्स्ट ओव्हरटोन म्हणजे ह्याचा थर्ड ओव्हरटोन. थर्ड कुठला येईल बघा, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. थर्ड ओव्हरटोन. करेक्ट, म्हणजे मी इथे लिहिणार 3n डॅश इज इक्वल टू 4n डबल डॅश. ओके, बघा ह्याचा दिस इज फर्स्ट, दिस इज सेकंड, दिस इज थर्ड. करेक्ट, इथे पण ह्याचा फर्स्ट, दिस इज सेकंड, ओव्हरटोन हे इक्वल आहे. आपण मार्किंग करून देऊ, हे दोन ह्याचे इक्वल आहे. सो याचा फर्स्ट ओव्हरटोन 3n डॅश, सो 3 इंटू एन डॅश V/4L1 इज इक्वल्स टू 4 इंटू एन डबल डॅश. काय आहे, V/, इथे आपण काय आहे, सो दिस टू बी 2L2, सो दिस विल कम आउट टू बी V/2L2. ओके, पुढे V आणि V कॅन्सल. ठीक आहे, काय येणार, आपल्याला L1 अपॉन L2 काढायचा आहे. करेक्ट, तर मी हा L1 इज इक्वल्स टू 4 अपॉन 2L2. पहिला तुम्ही ओके, आता मी या L1 ला वर घेणार आणि तुला खाली घेणार. सो 3 अपॉन L1 अपॉन L2 ची व्हॅल्यू डायरेक्टली मला मिळाली. किती आली ती, इट केम आउट टू बी 3/8. सो लेट अस चेक 3/8 हा ऑप्शन आहे का आपल्याकडे. येस, 3/8 इथे ऑप्शन आपल्याला दिसतोय. ओके, सो 3/8 इज द करेक्ट आन्सर. ओके, ठीक आहे, तर ऍक्च्युअली हा प्रॉब्लेम दिस वॉज आस्क्ड इन सीईटी. ठीक आहे ना. आता हा प्रॉब्लेम तसा थोडासा डिफिकल्ट आहे, लेंदी आहे. करेक्ट, मग आता तुम्ही मला विचाराल की सर तुम्ही आपल्याला तर सीईटी मध्ये इतका कमी वेळ असतो एका प्रॉब्लेमला, 53 सेकंड असतात. मग आता हे एवढे तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह करायला येते 5-6 मिनिटं लागली. करेक्ट, आता मी सॉल्व्ह करताना स्लोली सगळं आरामात तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं म्हणून 5-6 मिनिटं लागली. तुम्ही जेव्हा सॉल्व्ह करणार त्यावेळेस याला 2.5 ते 3 मिनिटांमध्ये हा सॉल्व्ह झाला पाहिजे. करेक्ट, आता तुम्ही विचारायला 2.5 ते 3 मिनिटे पण 53च्या पुढे आहेत, 53 सेकंडच्या. तर तुम्ही केमिस्ट्री आणि फिजिक्सचे जे इझी क्वेश्चन जे फास्ट मार्क करणार, त्याच्यातून जो टाइम सेव्ह होईल तो टाइम अशा फिजिक्सच्या डिफिकल्ट प्रॉब्लेमसाठी आपल्याला युटिलाइज करायचा असतो. ओके, सो लेट मी हे मला अजून एकदा सांगू देत. ठीक आहे, एकदा जस्ट शॉर्ट मध्ये एक्सप्लेन करतो. ठीक आहे, तर काय केलं होतं एन P1, एन ऑर्गन बाय P1 क्लोज ॲट वन एंड, इट इज व्हायब्रेटिंग इन फर्स्ट, व्हायब्रेटिंग इन थर्ड ओव्हरटोन, अँड दे आर इन रेझोनन्स विथ द गिवन ट्युनिंग फॉर्म. म्हणजे हे दोन्ही थर्ड ओव्हरटोन इक्वल आहे. ओके, मग आपण काय केलं, चला P1 घेतला आणि हा आता ह्याच्या लेंथचा रेशो काढायचा. L1 एन नाही घेतला, एन घेतला की तुमचं चुकणार. इथे पण दॅट वॉज द फर्स्ट वन. काय आलं हे V/4L1, आणि केलं आपण क्लोजला ऑड असतात, ओपनला ऑल असतात. ओके, सो ऑड एन डॅश, 3 डॅश, 5 डॅश, 7 डॅश, ऑल एन डबल डॅश, 2 एन डबल डॅश, 3 डबल डॅश, 4 एन डबल डॅश आणि सो ऑन. ठीक आहे, ओव्हरटोन याला मी टिक केलं. अच्छा, फंडामेंटल सोडला, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, याचा आपल्याला थर्ड इक्वल्स टू 4 एन डबल डॅश इक्वल आहे. तेच त्यांनी कंडिशन दिलेली. आता सबस्टिट्यूट केलं V/4L. ठीक आहे, सो 3 अपॉन 4L1 इक्वल्स टू 2/3/. ओके, सो 3/8 ऑप्शन होतं का, आपण चेक केलं. सो येस, ऑप्शन वॉज देअर. सो ऑप्शन डी. सो ह्या पद्धतीने आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. ओके, फॉर टुडे इथे आपण आता थांबणार आहोत. ओके, ऑलरेडी हे झालेलं आहे. सो लेट अस स्टॉप ओव्हर हिअर. ठीक आहे, तर आता उद्या जे नेक्स्ट लेक्चर होईल, ठीक आहे, सो दॅट विल बी टुमॉरो. तर उद्या शनिवार आहे, 28 तारीख. ठीक आहे ना, तर शनिवारी 28 तारखेला परत युट्यूब लाईव्ह वरती संध्याकाळी 7 वाजता. ठीक आहे ना, केमिस्ट्रीचा लेक्चर असणार आहे, अल्कोहोल्स, फिनॉल्स आणि इथर्स वरती. ओके, सो आपला फिजिक्सचा सुपरपोजिशन ऑफ व्यवस्था झाला लेक्चर. ओके, सो उद्या जो होईल सॅटर्डेला 28 तारखेला, आजचा पण आपलं 7 वाजताच असणार आहे संध्याकाळी. तर उद्याचा जे आहे शनिवारचं ते पण संध्याकाळी 7 वाजता असेल 28 तारखेला. अँड लेक्चर विल बी केमिस्ट्री लेक्चर, अल्कोहोल्स, फिनॉल्स आणि इथर्स वरती तो लेक्चर असणार आहे. ओके, so let us stop for today. So thank you so much for attending this lecture. Okay, so bye all of you.